नमस्कार मित्रांनो, आपण पाहता यवतमाळ सिटी आणि मी आहे मंगेश। आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि या व्हिडिओमध्ये यवतमाळातील प्रमुख 7 पाण्याचे वॉटरफॉल, धबधबे किंवा धरण आहे जिथे तुम्ही जाऊन एन्जॉय करू शकता असे ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे। आणि पहिला प्रकल्प आहे बेमडा धरण प्रकल्प। हा प्रकल्प यवतमाळ बस स्टँड पासून अवघ्या 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे आणि तुम्ही जाऊन इथे खूप आनंद घेऊ शकता आणि एक निसर्गरम्य दृश्य इथे तुम्हाला बघायला मिळेल। आपण बघू शकता, बघा, हा सर्वात मोठा धरण आहे यवतमाळ जिल्ह्यातील बेमडा धरण प्रकल्प आहे। हा बाबुळगाव तालुक्यात आहे। हा आपण बघू शकता आणि खूपच प्रचंड मोठा आहे। हा खूप प्रचंड बघू शकता आपण आणि आपण इथे नक्की भेट देऊ शकता। आपल्या यवतमाळ पासून जवळच्या अंतरावर आहे। आता पुढचा आहे निडोना धरण प्रकल्प। निडोना हा यवतमाळ पासून अवघ्या 20 ते 22 किलोमीटर अंतरावर आहे। खूपच सुंदर आहे। इथे जाऊन तुम्ही मुराद आनंद लुटू शकता, पोहण्याचा आनंद घेऊ शकता, परंतु सावधानी, पावसाळ्यात इथे खूप ओव्हरफ्लो झालेलं असतं। यावर्षी खूप ओव्हरफ्लो झालेलं आहे धरण, बघा तुम्ही निडोना। खूप सुंदर धरण आहे आणि मिनी धरण आहे, फार मोठं नाही। आपण बघू शकता खूप जण इथे येत असतात, आपल्या सुट्ट्यांची एन्जॉय इथे करत असतात येऊन। आपण जाऊ शकता मित्रांनो। आता पुढचा धरण प्रकल्प हा भुकी आणि याला पाथरट देवी धरण सुद्धा म्हणतात। हा पाथरट देवी याकरिता म्हणतात की त्याला लागूनच पाथरट देवीचं एक मोठं मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे। बघू शकता आपण, ते खूप लोक जात असतात आणि दारवा रोडवर अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर आहे यवतमाळहून। आणि पुढचा प्रकल्प जो आहे तो बोरगाव प्रकल्प। हा अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि हा छोटासा प्रकल्प आहे, परंतु इथे गार्डन वगैरे सुद्धा खूप बनवण्यात आलं आहे। या धरणाला लागून बोटिंगची सुविधा सुद्धा इथे आहे। सध्या ते काही कारणास्तव बंद झालेलं आहे, शासकीय कारणास्तव, परंतु हे जे दृश्य आहे, हे व्हिडिओ आहे, हे इंस्टाग्राम वगैरे इकडून तिकडून कुठून तरी हा व्हिडिओ मी घेतलेला आहे। हा माझा स्वतःचा काढलेला व्हिडिओ नाही, मी पहिलेच सांगून इच्छितो, हा ड्रोनने काढलेला व्हिडिओ आहे। खूप सुंदर आहे हा बोरगाव प्रकल्प। ते खूप लवर्स वगैरे जातात अशी लोकांचं म्हणणं असते। मी खूप सुंदर व्हिडिओ काढलेला आहे हा बोरगाव प्रकल्प। तुम्ही इथे भेट देऊ शकता। पावसाळ्यात खूप सुंदर दृश्य इथे आपल्याला बघायला मिळतील। तर जाऊ शकला तर नक्की जा। यवतमाळपासून अवघ्या 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे हा धामणगाव रोडवर। आणि पुढचा जो आहे तो सहस्त्रकुंड धबधबा। हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित आहे आणि हा यवतमाळपासून 160 किलोमीटर अंतरावर उमरखेड या तालुक्यात आपल्याला बघायला मिळेल आणि खूप प्रचंड मोठा धबधबा आहे हा। खूप लोक पावसाळ्यात तिथे भेट देत असतात। आपण पाहू शकता गर्दी खूपच, यापेक्षा प्रचंड गर्दी असते आणि खूप सुंदर धबधबा असतो हा। पावसाळा सुरू झाला की जोरात वाहत असतो। आणि आता पुढचा धबधबा आहे, हा धबधबा येराबारा येथील आहे आणि सध्या हा प्रचंड मोठा म्हणजे लोकांना आवडणारा धबधबा मानला जात आहे। खूप लोक इथे गर्दी करत आहे। जवळच येराबारा आपल्या यवतमाळहून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर आहे आणि खूप सुंदर धबधबा, खूप लोक इथे भेट देत आहे। बघू शकता आपण, मुंबई वगैरे असे धबधबे असतात सह्याद्री पर्वतावर, तसा हा धबधबा आहे। खूप लोक इथे भेट देत आहे। आणि त्यानंतर असाच एक मिनी धबधबा यवतमाळहून 15-17 किलोमीटर दूर अंतरावर चिटाकापरा मिनी धबधबा आहे। याचा व्हिडिओ मला मिळू शकलेला नाही, परंतु खूप सुंदर धबधबा आहे। आपण बघू शकता इथे खूप लोक गर्दी करत आहे आणि जवळ असल्यामुळे आपण यवतमाळतील लोक नक्की जाऊ शकता। आपण फोटोज बघू शकता। तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कमेंट करा। जर आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका।